पाव वाटी सुकं खोबरं, खडा मसाला, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे, एक बटाटा व एक टोमॅटो घेतला आहे, पाव किलो मटार. त्यासाठी 7-8 मिरी, 2 लवंगा, एक छोटा दालचिनीचा तुकडा तेलामध्ये फ्राय करायचा. त्यात सुकं खोबरं घालून भाजून घ्यायचं. 1 टेबलस्पून तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि 1 चमचा मसाला घालून छान मिक्स करावे. त्यानंतर टोमॅटो, बटाटा आणि मटार घालून मिक्स करावे. चवीप्रमाणे मीठ घालावे व आवश्यकतेनुसार पाणी घालून झाकण ठेवून कुक करून घ्यावे. भाजी कुक झाली आहे. आता त्यामध्ये खोबऱ्याचे वाटण घालून छान मिक्स करून घ्यावे व 2-3 मिनटं कुक करून घ्यावी. त्यानंतर कोथिंबीर घालून मिक्स करावी. आपली मटार बटाटा भाजी तयार.